नमस्कार मैत्रिणींनो, टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलू पराठा कशा पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहोत। तेही अगदी सोप्या स्टेपमध्ये। हे बघा, स्टफिंग पूर्ण पराठ्यावर पसरलेलं आहे, तुम्ही बघू शकता। तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर पहिल्यांदा आपण आटा लावून घ्यायचा आहे। तर मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालायचं आणि चवीपुरतं मीठ। ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी करून आपण आटा लावून घ्यायचा आहे। थोडं सैलसरच लावायचं आहे, घट्ट लावायचं नाही। हे बघा, अशा पद्धतीने। आता ह्याला 10 मिनिटं आपण झाकून ठेवूया। तोपर्यंत आपण स्टफिंग तयार करून घेऊया। तर मी 2 बटाटे उकडून किसून घेतलेले आहेत। तर त्याच्यामध्ये जिरं पावडर 1 चमचा, धना पावडर 1 चमचा, चाट मसाला 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, काळी मिरी पावडर अर्धा चमचा, लसूण आणि मिरचीचा मी असं ठेचा बनवून घेतलेला आहे, 2-3 चमचे होईल एवढा, आणि कोथिंबीर। आणि आता त्याच्यात चवीपुरतं आपण मीठ टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। जर तुम्ही लहान मुलांना बनवत असाल तर तुम्ही मिरची स्किप करा। हे लहान मुलांच्या डब्यासाठी पण छान ऑप्शन आहे, अगदी कमी वेळात बनणारा पदार्थ। आता आपण ह्याला लाटून घेऊया। तर मी असा छोटासा कणकेचा गोळा काढून घेतलेला आहे आणि अगदी थोडं लाटून घ्यायचं आपण, आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा गोळा काढून घ्यायचा स्टफिंगचा, आणि जसं आपण मोदक बनवतो तशा पद्धतीने त्याचा गोळा करून घ्यायचा आहे। आधी आपण हातानेच थोडं थोडं प्रेस करायचं आहे, म्हणजे व्यवस्थित पसरलं जातं कडेबरोबर। आणि अगदी हलक्या हातानेच आपण लाटून घ्यायचं आहे। आता आपलं तयार आहे, तुम्ही बघू शकता सगळीकडे पसरलेलं आहे। तर मी तुपाचा यूज करणार आहे लावण्यासाठी। तुम्ही बटर पण वापरू शकता, तेलही लावू शकता। तर अशाच पद्धतीने आपण दुसरा गोळा पण घेऊ आणि अशाच पद्धतीने लाटून घेऊ पराठा। तर बघा किती छान बनला आहे। तर आता आपण त्याला आणखी तूप लावून घेऊया। तुम्ही हे लहान मुलांच्या डब्यासाठीही बनवू शकता। अशा पद्धतीने अगदी कमी वेळात बनतो आणि अशा पद्धतीने बनवला तर चवीलाही छान लागतो। हे बघा, आता आपला हा पराठा झालेला आहे। तर अशा पद्धतीने आपण राहिलेलेही पराठे करून घेऊया। जर तुम्ही लहान मुलांच्यासाठी बनवत असाल तर मिरची आणि मिरची पावडर स्किप करू शकता।
अशा पद्धतीने आपण सगळे पराठे करून घ्यायचे आहेत आणि 2 बटाट्यामध्ये 6 पराठे तयार होतात. तर बघा किती छान बनले आहेत. तुम्ही ह्याला दह्यासोबत सर्व करू शकताय, सॉस सोबत किंवा पुदिना चटणी सोबत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.